गोवा भारतातलं सर्वात छोटं राज्य, तर लोकसंख्येच्या तुलनेत भारतातलं चौथ्या क्रमांकाचं राज्य. संपूर्ण जगात गोवा आपल्या देखण्या समुद्र किनाऱ्यासाठी आणि प्राचीन वास्तूसाठी ओळखला जातो. या व्यतिरिक्त भारतातलं महत्त्वाचं व्यापारी बंदर म्हणूनही गोव्याकडे पाहिलं जातं. आज या व्हिडिओत आपण प्रामुख्याने जाणून घेणार आहोत ते म्हणजे गोवा मुक्ती दिनाचा रणसंग्राम. गोव्याविषयीच्या अशा अनेक गोष्टी ज्या खूप महत्त्वाच्या आहेत पण आपल्याला माहीत नाहीत, असं बरंच काही या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गोवा म्हटलं की वास्को द गामा हे नाव प्रामुख्यानं आपल्या समोर येतं. हा पोर्तुगीज असलेला वास्को द गामा गोव्यात आला तो 1498 साली. त्यावेळी गोव्यावर हुकूमत होती ती बिजापूरच्या सुलतान आदिल शहाची. पण पुढे 1510 मध्ये पोर्तुगीजांनी तिमय्या या एका स्थानिकाच्या मदतीनं विजापूर सुलतानचा पराभव केल्यानंतर वेल्हा गोवामध्ये आपल्या राज्याची स्थापना केली. खरं तर हाच तो दिवस होता जेव्हा गोव्यात खऱ्या अर्थाने पोर्तुगीज शासनाचा प्रारंभ झाला. तेव्हापासून सुरू झालेलं पोर्तुगीज शासन गोव्यातील लोकांना तब्बल 451 वर्ष सहन करावं लागलं. त्यानंतर 1843 साली पोर्तुगीजांनी वेल्हा गोवाच्या जागी पणजीला राजधानी म्हणून घोषित केलं. 18व्या शतकाच्या मध्यापर्यंत पोर्तुगीजांनी गोव्याचा जास्तीत जास्त भाग आपल्या ताब्यात घेतला होता. त्यावेळच्या काही लिखित संदर्भानुसार असं म्हटलं जातं की ब्रिटिशांच्या शासनापेक्षाही पोर्तुगीजांचं शासन खूप शोषण करणारं होतं. 15 जून 1946 हा दिवस उजाडला तोच मुळी गोवा मुक्ती संग्रामासाठी आवाज उठवण्यासाठी. याच दिवशी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी पोर्तुगीज साम्राज्याविरोधात पहिल्यांदा आवाज उठवला. याच दिवशी पणजी इथं डॉक्टर राम मनोहर लोहिया यांची पहिली सभा झाली. तेव्हा पोलिसांनी त्या दिवशी टॅक्सीवाल्यांवर वाहतुकीसाठी बंदी आणली होती. पण डॉक्टर लोहिया मागे हटले नाहीत. ते मडगाव इथं घोडागाडीतनं प्रवास करीत सभास्थळी पोहोचले तेव्हा तुफान बरसणारा पाऊस, जमलेली 20,000 लोक आणि मशीन गन हातात घेऊन समोर उभे ठाकलेले पोर्तुगीज सैनिक. या सभेत पहिल्यांदा पोर्तुगीजांविरोधात लढा पुकारत आवाज उठवला गेला. गोव्याच्या 500 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच स्वातंत्र्याचं रणशिंग फुंकलं गेलं होतं. 18 जून रोजी पणजीत एका चौकात पहिल्यांदा भारताचा झेंडा हातात घेऊन पोर्तुगीजांविरोधात आंदोलन पुकारलं गेलं. आज तो चौक डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नावानं ओळखला जातो. पुढे गोव्यात वेगवेगळ्या संघटना स्थापन करून आंदोलनं पुकारून गोव्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा लढा वेगवेगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी सुरूच ठेवला. पण अद्यापही यश मात्र मिळत नव्हतं. अखेर 15 ऑगस्ट 1947 ला भारतानं ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वतःला मुक्त केलं. अनेक चळवळी, आंदोलनं, लढे दिल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, पण गोवा मात्र अद्यापही पोर्तुगीजांच्या ताब्यातच राहिला. एवढंच काय तर 1954 मध्ये पॉंडिचेरी देखील फ्रान्स शासनाच्या तावडीतून मुक्त झालं. पुढे गोव्याचाच भाग असलेले दीव दमणलाही स्वातंत्र्य मिळालं, पण गोव्यातनं पोर्तुगीज काही हटायला तयार नव्हते. पण एक गोष्ट मात्र घडली आणि ती गोवा मुक्तीसाठी फायद्याचीही ठरली. कारण आता भारताच्या स्वातंत्र्य लढ्यापासून प्रेरणा घेत गोव्यातही लोकांनी पोर्तुगीज सरकार विरोधात आक्रमक लढा पुकारला. तेव्हाच तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पोर्तुगीजांशी सुरू असलेल्या अयशस्वी राजनैतिक प्रयत्नांनंतर एक मोठं पाऊल उचलण्याचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी पर्याय निवडला तो लष्करी हस्तक्षेपाचा. तो दिवस होता 18 डिसेंबर 1961, जेव्हापासनं लष्करी कारवायांना सुरुवात करण्यात आली. लष्करानं पोर्तुगीजांविरोधात ऑपरेशन विजय हा लढा पुकारला. भारतीय नौदल, हवाई दल आणि लष्करानं एकत्रित हल्ला करून तब्बल 36 तासांच्या लढ्यानंतर गोव्याला पोर्तुगीजांच्या तावडीतनं अखेर आझादी मिळवूनच दिली. आणि मग काय, पोर्तुगीज शासन प्रमुख जनरल मॅन्युएल अँटोनियो व्हॅसालो इ सिल्वा यांना शरणागतीच्या प्रमाणपत्रावर सही करणं भाग पडलं. 451 वर्षांच्या शोषक राजवटीचा अखेर असा अंत झाला. 19 डिसेंबर 1961 हा दिवस गोव्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आणि पुढे सन्मानाने तो दिवस गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला.
गोवा भारतातलं सर्वात छोटं राज्य असं असलं तरी जगभरात या राज्याची ख्याती. आज भारतातलं पर्यटनासाठीचं सर्वात हॅपनिंग आणि मोस्ट डिमांडिंग डेस्टिनेशन म्हणून गोवा ओळखलं जातं. जगाच्या कानाकोपऱ्यातले लोक गोव्यात एक मुक्त आणि बिनधास्त आयुष्य जगण्यासाठी काही दिवस का होईना मुक्काम ठोकतातच. इथले बीचेस लोकांना खुणवतात. इथला समुद्र किनारा माणसाचा जवळचा मित्र बनून जातो, ज्याची सोबत इथे येणाऱ्या प्रत्येकाला तासनतास हवी असते. इथल्या जेवणाची चव जिभेची लज्जत वाढवते, तर इथलं नाईट लाईफ मनाचा क्षीण दूर करण्यास मदत करतो. आज भारताचा एक भाग बनून सुखानं नांदणारं गोवा अजूनही आपल्या जुन्या नेत्याच्या म्हणजेच पोर्तुगीजांच्या खुणा जपून आहे. इथं ती पोर्तुगाल संस्कृती आपण आजही अनुभवू शकतो. गोवा हे राज्याचं नाव पोर्तुगीजांनीच दिलेलं. आज त्यांना इथनं हाकलून देण्यात भारत यशस्वी झालाय. या लढ्यात सामील सर्व शूरवीरांना गोमांतकचा लाख लाख सलाम.